नमस्कार. सुवर्णाज कुक अँड बेक रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण झणझणीत असा कोल्हापुरी तांबडा रस्सा कसा करायचा ते बघणार आहोत. तर त्यासाठी मी इथे कुकर गरम करत ठेवलेला आहे आणि आता त्यामध्ये 2 चमचे तेल टाकते. तेल गरम झालं की त्यामध्ये एक कांदा बारीक चिरलेला टाकते. कांदा थोडासा परतून घ्यायचा आहे. 1 मिनिटभर याला छान परतून घेऊया कांद्याला आपण. आणि आता आपल्याला यामध्ये मीठ टाकायचं आहे. मिक्स करून घेऊया. आणि इथे मी मटण घेतलेलं आहे. 1 किलो मटण आहे आणि स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता आपला कांदा थोडासा ब्राऊन झालेला आहे. यामध्ये आपण मटणचे पीसेस सर्व टाकून घ्यायचे आहेत आणि याला छान आता मिक्स करून घ्यायचा. 1-2 मिनिटे मटणाला तेलावर छान परतून घ्यायचं आहे. त्यामुळे मटणाला स्वतःचं पाणी सुटेल. हे बघा, या पद्धतीने मटण आपण छान तेलावर परतून घ्यायचं आहे 2 मिनिटे. हे बघा, मी परतून घेते. हे आता आपलं मटण छान 1-2 मिनिटे परतून झालेलं आहे. आता आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. पाणी गरम करूनच घालायचं आहे, गार पाणी घालायचं नाही आहे. हे मी गरम केलेलं पाणी घातलेलं आहे. आता कुकरला झाकण लावायचं. एकदा मिक्स करून घेऊया आणि कुकरला झाकण लावून 4 ते 5 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत आपल्याला. आपलं मटण होतंय तोपर्यंत आपण याचा मसाला बनवूया. कढईमध्ये मी 1 चमचाभर तेल घेतलेलं आहे आणि 2 कांदे घेतलेले आहेत पातळ स्लाइस करून आणि त्याला तेलावर आता छान ब्राऊन करून घेतलेलं आहे मी. आता यामध्ये सुकं खोबरं घालायचं आहे. 1 वाटीभर मी सुकं खोबऱ्याचे तुकडे करून घेतलेले आहेत. ते छान आता तेलावर भाजून घेते. हे बघा, आता यामध्ये तमालपत्र टाकते. 2 तमालपत्राची पानं मी तुकडे करून टाकलेले आहेत आणि 2 चमचे तीळ, 1 चमचा जिरे, 2-3 लवंगा, 2-3 मिरे आणि 2 ते 3 तुकडे दालचिनीचे टाकलेले आहेत. आता हे सर्व मी छान भाजून घेते. यामध्येच आता आपल्याला लसूण घालायचं आहे. 15 ते 20 लसणाच्या पाकळ्या व 1 इंच आलं तुकडे करून टाकलेले आहेत. आता हे सर्व आपल्याला भाजून झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचं आहे आणि थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे. याच्याबरोबरच मी टोमॅटो घेतलेले आहेत. 2 मोठे टोमॅटो काप करून हे सुद्धा पेस्टमध्ये घालणार आहे. आता आपलं हे कुकर झालेलं आहे का पाहूया. एकदा ढवळून घेऊया आणि मटण आपलं शिजलेलं आहे का ते चेक करूया. हे बघा, मी हे 5 शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. मटण आपलं छान शिजलेलं आहे आणि आता आपला मसाला इथे छान वाटून झालेला आहे. कांदा आणि खोबरं, तीळ आणि टोमॅटो, कोथिंबीर हे सर्व मी छान ह्याचं वाटण करून घेतलेलं आहे. छान बारीक पेस्ट बनवून घेतलेली आहे मी. आणि आता हे पाणी मटणातून बाजूला काढून घेतलेलं आहे. आता आपण फोडणी करूया. एका पातेल्यामध्ये मी 4 मोठे चमचे तेल घेते आणि 4 ते 5 चमचे मी तिखट टाकते. तेल थोडंसं गरम झालं की लगेच तिखट टाकायचं आहे. जास्त गरम तेल नाही करायचं आहे. आता यामध्ये आपल्याला जो आपण मसाला वाटून घेतलेला आहे तो सर्व टाकायचा आहे आणि सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. आता चांगलं तेल सुटेपर्यंत 1-2 ते 3 मिनिटं हा मसाला छान परतून घ्यायचा आहे तेलावर. तिखट तेलावर टाकल्यामुळे छान तवंग येतो. आता मी हळद टाकलेली आहे. हळद मी मटण शिजताना टाकली नव्हती, मी आता टाकते हळद. 2 छोटे चमचे हळद टाकलेली आहे. हे बघा, छान तेल सुटायला सुरुवात झालेली आहे. आपला हा मसाला आता तयार आहे. आपण जे पाणी काढलेलं आहे मटणातील ते आता पाणी यामध्ये सर्व टाकायचं आहे. तुम्हाला कितपत रस्सा बनवायचा आहे त्यानुसार पाणी तुम्ही
एक्स्ट्रा वाढवू शकताय। हे मी सर्व पाणी टाकलेलं आहे। आता याला एकदा छान ढवळून घेतलेलं आहे। मिक्स करून घेऊया सर्व आणि आता याला छान एक उकळी काढूया दणकून। मी मीठ परत एकदा टाकते यामध्ये, शिजताना थोडं टाकलं होतं, आता परत एकदा मी टाकलेलं आहे। तुम्ही सुद्धा चेक करून टाकायचं आहे। हे बघा छान उकळी यायला सुरुवात झालेली आहे। आता मी गॅस बारीक करते, थोडंसं ढवळून घेऊया आणि बारीक गॅसवर एक 2 ते 3 मिनिटे छान उकळून घेऊया आपला रस्सा। हा पहा छान बारीक गॅसवर आपला रस्सा उकळत आहे। एक 2 ते 3 मिनिट आपल्याला उकळायचा आहे। छान तवंग असा आलेला आहे, झणझणीत आपला रस्सा, छान तांबडा रस्सा दिसतो आहे। खूप छान मस्त असा हा आपला रस्सा तयार आहे। हा मी गॅस बंद केलेला आहे आणि हा आता सर्व करून घेते। झणझणीत असा आपला तांबडा रस्सा तयार आहे। तुम्हाला रेसिपी कशी वाटली मला नक्की कळवा। जर व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा। धन्यवाद।